In this lecture, we are going to start with the sexual reproduction in animals. Already we have discussed about the reproduction in plant, both type of reproduction, asexual as well as sexual. And we also discussed about the asexual reproduction in animals. म्हणजे याच्या अगोदरच आपण प्लांट मधलं असेक्सुअल आणि सेक्सुअल दोन्ही प्रकारचं रिप्रोडक्शन शिकलो आणि काही लोअर एनिमल्स मध्ये होणारं असेक्सुअल रिप्रोडक्शन पण आपण शिकलेलो आहोत. बट इन केस ऑफ एनिमल्स, most of the animals show sexual reproduction, and from this lecture we are going to start with the sexual reproduction in animals, and in particular we are going to focus on the sexual reproduction in human beings. So what is sexual reproduction? Formation of offsprings by the fusion of gametes is called as a sexual reproduction, and this sexual reproduction, it is also called as amphimixis. याला amphimixis असं म्हटलं जातं. Amphi means both, mixis means mixing, that is mixing or fusion of both gamete. Both means male and female gamete. The animals which reproduce sexually, they have two phases in their life. Total lifespan जो या लाईफस्पॅन मध्ये दोन फेजेस महत्वाच्या एनिमलच्या बाबतीत आपल्याला पाहायला मिळतात. त्यापैकी एक फेज आहे, दिस फेज इज कॉल्ड एज अ जुवेनाइल फेज. याला आपण जुवेनाइल फेज असं म्हणतो. देन द सेकंड फेज इज कॉल्ड एज अ रिप्रोडक्टिव्ह फेज. जुवेनाइल अँड रिप्रोडक्टिव्ह फेज अशा दोन फेजेस सेक्सुअली रिप्रोड्यूस होणाऱ्या एनिमलच्या लाईफ मध्ये असतात. आता त्यापैकी व्हॉट इज जुवेनाइल फेज? जुवेनाइल इज द फेज ऑफ फिजिकल ग्रोथ ऑफ एनिमल. जन्मल्यापासून किंवा अंड्यामधून बाहेर आल्यापासून एनिमलची जी शारीरिक वाढ होते, फिजिकल ग्रोथ होते, या फिजिकल ग्रोथचा जो पिरियड आहे, दिस पिरियड इज कॉल्ड ॲज अ जुवेनाइल फेज. ऍक्च्युअली हा रिप्रोडक्शन सुरू होण्याच्या अगोदरचा काळ आहे, अँड दॅट्स वाय इन जुवेनाइल फेज देयर इज नो सेक्सुअल रिप्रोडक्शन. या ठिकाणी सेक्सुअल रिप्रोडक्शन होऊ शकत नाही, बिकॉज इन धिस फेज द रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स आर इमॅच्युअर, दे आर नॉन फंक्शनल. रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स आर देअर बट दे आर नॉट परफॉर्मिंग देअर फंक्शन, अँड दॅट्स वाय an animal cannot reproduce sexually in juvenile phase. कुठलाही प्राणी जुवेनाइल फेज मध्ये सेक्सुअली रिप्रोड्यूस होऊ शकत नाही. त्याचं कारण असं, त्या प्राण्याचे रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स हे नॉन फंक्शनल असतात. जसजसं हा जुवेनाइल पिरियड संपत येतो, आफ्टर द फिजिकल ग्रोथ an animal or the person attains the reproductive maturity phase. म्हणजे जशी ही जुवेनाइल फेज संपते त्याच्यानंतर रिप्रोडक्टिव्ह मॅच्युरिटी फेज सुरू होते. म्हणजे या पिरियड मध्ये नेमकं काय होतं? इट इन्व्हॉल्व द ग्रोथ अँड ऍक्टिव्हिटी ऑफ रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन. म्हणजे रिप्रोडक्टिव्ह फेज मध्ये नेमकं काय होतं तर ग्रोथ अँड ऍक्टिव्हिटी, ग्रोथ अँड फंक्शन्स ऑफ कशाचे? ऑफ सेक्स ऑर्गन्स, किंवा मी असं म्हणतो ऑफ रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स. रिप्रोडक्टिव्ह ऑर्गनची ग्रोथ आणि रिप्रोडक्टिव्ह ऑर्गनची ऍक्टिव्हिटी सुरुवात झाल्याचा जो काळ आहे, दॅट पिरियड इज कॉल्ड एज अ रिप्रोडक्टिव्ह फेज. आणखीन एक वैशिष्ट्य लक्षात ठेवा, ड्युरिंग दिस रिप्रोडक्टिव्ह फेज एनिमल शो सेकंडरी सेक्सुअल कॅरेक्टर्स. म्हणजे सेक्सुअल मॅच्युरिटीची सिम्पटम्स, सेक्सुअल मॅच्युरिटीची लक्षणं प्राण्यामध्ये दिसायला चालू होतात या रिप्रोडक्टिव्ह फेज मध्ये. रिप्रोडक्टिव्ह फेज मध्ये सर्व रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स फंक्शनल होतात, गॅमेट फॉर्मेशन होतं, आणि त्यामुळं रिप्रोडक्टिव्ह फेज मध्ये एनिमल्स हे सेक्सुअली रिप्रोड्यूस होऊ शकतात. सेक्सुअली रिप्रोड्यूस होणाऱ्या किंवा जी काही सेक्सुअल रिप्रोडक्शनची प्रोसेस आहे, या प्रोसेसमध्ये काही इव्हेंट्स असतात. ऑलरेडी आपल्याला ते इव्हेंट्स माहिती आहेत. त्यापैकी मी पहिली स्टेप असं या ठिकाणी येईल, प्री फर्टिलायझेशन इव्हेंट्स. म्हणजे फर्टिलायझेशन होण्याच्या अगोदरचे इव्हेंट्स. याच्यामध्ये दोन गोष्टी असतात. आता एनिमलच्या बाबतीत आपण विचार केला तर त्यापैकी एक आहे, त्याला आपण म्हणतो गॅमेटोजेनेसिस. जेनेसिस मीन्स फॉर्मेशन. कशाचं फॉर्मेशन? गॅमेटचं फॉर्मेशन.
गॅमेटोजेनेसिस. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट या ठिकाणी येते, दॅट इज गॅमेट ट्रान्सफर. म्हणजे गॅमेट ट्रान्सफर होतात एका पेरेंट कडून दुसऱ्या पेरेंट कडे, हे गॅमेट ट्रान्सफर होतात. सेक्सुअल रिप्रोड्यूस होण्यासाठी जे दोन पार्टनर असतात त्यातल्या एका पार्टनर कडून दुसऱ्या पार्टनर कडे वेगवेगळ्या माध्यमाच्या स्वरूपातून गॅमेट ट्रान्सफर होणं, हे प्री फर्टिलायझेशन इव्हेंट्स आहेत. त्याच्यानंतर दुसरी स्टेप येते अँड दॅट इज द फर्टिलायझेशन. फर्टिलायझेशन, दिस प्रोसेस इन्व्हॉल्व फ्युजन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट्स. फ्युजन ऑफ गॅमेट्स म्हणजे जेव्हा हे गॅमेट्स एकत्र येतात तेव्हा त्यांचं फ्युजन होतं, एम्फिमिक्सिस, दॅट इज द फर्टिलायझेशन. आणि त्याच्यानंतर तिसरी स्टेप असते, इन जनरल सर्व सेक्सुअली रिप्रोड्यूस होणाऱ्या अॅनिमलला या स्टेप्स लागू पडतात. त्याच्यानंतर जी पुढची स्टेप असते, दिस स्टेप इज कॉल्ड ॲज पोस्ट फर्टिलायझेशन इव्हेंट्स. पोस्ट मीन्स आफ्टर फर्टिलायझेशन. फर्टिलायझेशन झाल्यानंतर किंवा ऍट द एंड ऑफ फर्टिलायझेशन देयर इज झायगोट फॉर्मेशन. झायगोट तयार होतो आणि तयार झालेल्या झायगोट पासून पुढं एम्ब्रियो तयार होतो. फॉर्मेशन ऑफ एम्ब्रियो इज नोन ॲज एम्ब्रियोजेनेसिस. पुन्हा मी फोड केली या ठिकाणी. जेनेसिस मीन्स फॉर्मेशन, एम्ब्रियोचं फॉर्मेशन. म्हणजे या पद्धतीनं सर्व सेक्सुअली रिप्रोड्यूस होणाऱ्या अॅनिमल मध्ये सेक्सुअली रिप्रोडक्शनच्या किंवा सेक्सुअल रिप्रोडक्शनच्या ह्या स्टेप्स आहेत, प्री फर्टिलायझेशन, फर्टिलायझेशन अँड पोस्ट फर्टिलायझेशन इव्हेंट. प्री फर्टिलायझेशन इव्हेंट्स इन्क्लूड गॅमेटोजेनेसिस, देन गॅमेट ट्रान्सफर, देन फर्टिलायझेशन, अँड आफ्टर फर्टिलायझेशन व्हॉट हॅपन, फॉर्मेशन ऑफ झायगोट अँड देन फॉर्मेशन ऑफ एम्ब्रियो, दॅट इज embryogenesis. Then the next point is breeding patterns in animal. बघा, ब्रीडिंग पॅटर्न म्हणजे रिप्रोडक्शनचे अॅनिमल मध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्न्स आपल्याला पाहायला मिळतात, आपल्याला ते पॅटर्न्स या ठिकाणी डिस्कस करायचे. देयर आर टू टाइप्स ऑफ ब्रीडिंग पॅटर्न्स इन सेक्सुअल रिप्रोड्युसिंग अॅनिमल्स. जे प्राणी सेक्सुअली रिप्रोड्यूस होतात त्यांच्या मध्ये दोन प्रकारचे ब्रीडिंग पॅटर्न्स आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच्या ब्रीडिंग पॅटर्न वरून आपण या अॅनिमलचं क्लासिफिकेशन दोन गटांमध्ये करतो. त्यापैकी एक गट आहे त्याला आपण म्हणतो सीझनल ब्रीडर्स. सीझनल ब्रीडिंग करणारे म्हणजे वर्षाच्या ठराविक काळामध्ये, ठराविक सीझन मध्येच फक्त यांचं ब्रीडिंग होतं. सच टाइप ऑफ ब्रीडिंग इज फाउंड इन गोट, शीप, donkeys, then dogs, then many seasonal breeding birds किंवा काही इन्सेक्ट्स असतील, यांच्यामध्ये आपल्याला सीझनल ब्रीडिंग पाहायला मिळतं. एका विशिष्ट अशा सीझन मध्येच यांचं ब्रीडिंग जास्त प्रमाणात होतं आणि त्या पिरियड मध्ये यांची संख्या भरपूर प्रमाणात वाढते. फॉर एक्झाम्पल, अनेक पक्षी असतात, काही पक्षी उन्हाळ्यामध्ये घरटी बनवतात, त्याच्यामध्ये अंडी घालतात. काही पक्षी हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये घरटी बनवतात. म्हणजे त्यांचा एक ब्रीडिंग सीझन असतो आणि फक्त तो सीझन ज्या वेळेला आहे त्याच वेळेला ते ब्रीड होऊ शकतात, त्याच वेळेला ते सेक्सुअली रिप्रोड्यूस होऊ शकतात. आणि दुसरा गट आहे ब्रीडिंग पॅटर्न वरून, आणि तो जो गट आहे त्यांना आपण म्हणतो कंटिन्युअस ब्रीडर्स. म्हणजे असे काही प्राणी आहेत की जे प्राणी कंटिन्युअसली ब्रीड होत राहतात. कंटिन्युअस ब्रीडर्स ज्यांना आपण म्हणतो. फॉर एक्झाम्पल, या कॅटेगरीमध्ये येणारा एक अॅनिमल ह्युमन बिंग. ह्युमन बिंग इज अ कंटिन्युअस ब्रीडर, कंटिन्युअस ब्रीडिंग करणारा अॅनिमल आहे. त्याच्यानंतर एप्स. ह्युमन बिंग अँड एप्स आर कंटिन्युअस ब्रीडर. हे वर्षाच्या कुठल्याही दिवशी कधीही त्यांच्याकडे ब्रीड होण्याची कपॅसिटी असते आणि त्यामुळं ब्रीडिंग पॅटर्न दोन प्रकारचे किंवा त्या ब्रीडिंग पॅटर्न वरून सेक्सुअली रिप्रोड्यूस होणाऱ्या अॅनिमलचे दोन प्रकार, सीझनल ब्रीडर्स आणि दुसरा आहे तो कंटिन्युअस ब्रीडर्स. इथपर्यंतच्या गोष्टी आपण सेक्सुअली रिप्रोड्यूस होणाऱ्या सर्व अॅनिमलच्या बाबतीत जनरल पाहिल्या. आता ह्याच्यानंतर आपल्याला फोकस करायचा आहे, आपल्या सिलेबस मध्ये जो फोकस करायचा आहे सेक्सुअल रिप्रोडक्शन मध्ये, वी हॅव टू फोकस ऑन द ह्युमन रिप्रोडक्शन. वी नो human being is a sexually reproducing animal.
आणि हा जो ॲनिमल आहे, दिस ॲनिमल इज डायोसियस. डायोसियस ॲनिमल आहे, डायोसियस ॲनिमल. यालाच आपण युनिसेक्सुअल ॲनिमल असं पण म्हणतो. डायोसियस इज द युनिसेक्सुअल. डाय मीन्स टू, म्हणजे सेक्स वरून दोन फॉर्म, सेक्स वरून दोन प्रकार, त्यांना आपण डायोसियस ॲनिमल म्हणतो. डायोसियस ॲनिमलचे मेल आणि फिमेल हे एक्सटर्नल फीचर वरून आपल्याला ओळखता येतात. मीन्स एक्सटर्नली व्हेन यू डिस्टिंग्विश बिटवीन मेल अँड फिमेल वेगळे करता येतात. रिप्रोडक्टिव्हली आपल्याला त्यांना आपण सेक्सुअल डायमॉर्फिझम असं म्हणतो. आणि दोन वेगवेगळ्या ॲनिमलमध्ये, दोन वेगवेगळ्या इंडिव्हिज्युअलमध्ये रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स असतील तर डायोसियस ॲनिमल असं आपण त्यांना म्हणतो. आता मेल आणि फिमेल मध्ये आपल्याला आणखीन वेगवेगळे कॅरेक्टर्स पाहायला मिळतात, पण तरी सुद्धा जरी रिपिटेशन होत असेल तरी मला पुन्हा ह्युमन रिप्रोडक्शन मधल्या स्टेप्स घ्यायला लागतील. आपल्याला विचारलं जाऊ शकतं की सिक्वेन्सनं ह्युमन रिप्रोडक्शन मध्ये कुठल्या कुठल्या स्टेप्स येतात. त्यामुळे आपला पुढचा मुद्दा असेल, वी हॅव टू एनलिस्ट, वी हॅव टू मेक अ लिस्ट ऑफ स्टेप्स इन्व्हॉल्व्ड इन द ह्युमन रिप्रोडक्शन. बघा, त्यापैकी पहिली स्टेप ऍज युज्युअल आपल्या सगळ्यांना माहिती आहे त्या पद्धतीने येणार, दॅट इज द गॅमेटोजेनेसिस, गॅमेट फॉर्मेशन. उदाहरणार्थ ह्युमन मेल मध्ये स्पर्म तयार होतात, मग स्पर्म तयार करण्याची क्रिया त्याला आपण स्पर्मॅटोजेनेसिस असं म्हणतो. ह्युमन फिमेल मध्ये ओव्हम किंवा एग तयार होतं, एग तयार करण्याची क्रिया oogenesis ही ओव्हरीमध्ये होते. आणि स्पर्मॅटोजेनेसिस ही मेलच्या टेस्टीज मध्ये प्रोसेस होते. म्हणजे दोन्ही प्रकारचे गॅमेट तयार झाले, मेल आणि फिमेल. प्रोसेस इज कॉल्ड एज अ गॅमेटोजेनेसिस. आता आपल्याला माहितीये मेल गॅमेट्स हे फिमेल बॉडीमध्ये ट्रान्सफर होतात. आता मेल गॅमेट एका फ्लुइड मध्ये असतात आणि दॅट फ्लुइड इज कॉल्ड एज अ सीमेन. सीमेन इज अ फ्लुइड डिस्चार्ज्ड फ्रॉम द मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. हा फिमेल रिप्रोडक्टिव्ह ट्रॅक मध्ये फ्लुइड रिलीज केला जातो आणि मग सीमेन फिमेल रिप्रोडक्टिव्ह ट्रॅक मध्ये रिलीज करण्याची जी प्रोसेस आहे, दिस प्रोसेस इज कॉल्ड एज अ इन्सेमिनेशन. याला आपण इन्सेमिनेशन असं म्हणतो. जर आपल्याला विचार व्हॉट इज इन्सेमिनेशन, डिस्चार्ज ऑर रिलीज ऑफ सीमेन इन फिमेल रिप्रोडक्टिव्ह ट्रॅक. फिमेलच्या रिप्रोडक्टिव्ह ट्रॅक मध्ये सीमेन रिलीज करणं की ज्याच्यामध्ये स्पर्म्स आहेत, दॅट प्रोसेस इज कॉल्ड एज अ इन्सेमिनेशन. ह्याला इन्सेमिनेशन असं म्हणतो. म्हणजे थोडक्यात ही गॅमेट ट्रान्सफरची प्रोसेस आहे. ह्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे, दॅट इज पुढची स्टेप आहे, दॅट इज द इंटरनल फर्टिलायझेशन. आता मी असं का लिहितो इंटरनल फर्टिलायझेशन? पहा, हे फर्टिलायझेशन फिमेलच्या बॉडीमध्ये होतं. And when the fertilization occurs inside the body, it is called as an internal fertilization. There are some animals which release gamete outside the body, की जे गॅमेट बॉडीच्या बाहेर रिलीज करतात, and fertilization take place outside. For example, fishes, then frog. मेल आणि फिमेल दोघं पण पाण्यामध्ये स्पर्म आणि एग रिलीज करतात आणि पाण्यामध्ये फर्टिलायझेशन होतं, मीन्स आउटसाइड द बॉडी. That type of fertilization is external fertilization. But in human, fertilization occur inside the body of female, and that's why it is called as a internal fertilization. म्हणजे आपल्याला इथं फर्टिलायझेशनचे दोन प्रकार समजले. ह्याच्यानंतर ऍट द एंड ऑफ फर्टिलायझेशन आपल्याला माहिती आहे द प्रोसेस ऑफ फर्टिलायझेशन एंड्स विथ झायगोट फॉर्मेशन. And then this zygote get converted into multicellular embryo, and the process of formation of embryo is known as embryogenesis. तिला आपण embryogenesis म्हणतो. म्हणजे zygote formation and embryogenesis, these are the next events. पुढची स्टेप आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. When there is a embryo formation, जसजसा एम्ब्रियो फॉर्म होतो, हा एम्ब्रियो फिमेलच्या गर्भाशयामध्ये, स्त्रीच्या गर्भाशयामध्ये वाढायला लागतो आणि हा एम्ब्रियो वाढून फिटस किंवा बेबी फॉर्म होण्यापर्यंतचा जो काळ आहे, दॅट पिरियड इज कॉल्ड एज अ गेस्टेशन. इन सिंपल वर्ड वी कॉल इट एज अ प्रेग्नन्सी. गेस्टेशन और प्रेग्नन्सी हा पिरियड आहे की ज्या पिरियड मध्ये
फिटसची ग्रोथ ही गर्भाशयामध्ये होत असते. म्हणजे ह्युमन रिप्रोडक्शन मधली ही एक स्टेप आली. अँड देन द लास्ट स्टेप इन द फिमेल किंवा ह्युमन रिप्रोडक्शन, अँड दॅट स्टेप इज कॉल्ड एज अ पार्च्युरिशन. तुम्हाला काही नवीन टर्म्स पाहायला मिळतात, ते आपण लक्षात ठेवल्या पाहिजे. पार्च्युरिशन इज द प्रोसेस ऑफ चाइल्ड बर्थ. मुलाचा जन्म, बाळाचा जन्म होण्याची क्रिया, दॅट इज कॉल्ड एज पार्च्युरेशन. इट इज द प्रोसेस बाय विच बेबी इज एक्सपेल्ड आउट ऑफ युटेरस. गर्भाशयातून बाळ बाहेर पडण्याची क्रिया, बाहेर ढकलण्याची क्रिया, दॅट इज कॉल्ड एज पार्च्युरेशन. These are the main events or main steps involved in the human reproduction. Human reproduction मध्ये असणाऱ्या या महत्वाच्या स्टेप्स आहेत. ह्युमन बिंग इज अ विव्हिपेरस अॅनिमल, म्हणजे डायरेक्ट पिलांना जन्म देणारा हा प्राणी आहे. आणि त्यामुळं ही जी एम्ब्रिओजेनेसिस आणि गेस्टेशन पिरियड किंवा प्रेग्नन्सी पिरियड म्हणजे बेबीची डेव्हलपमेंट ही गर्भाशयामध्ये होते. आईच्या गर्भाशयात वाढ होते आणि वाढलेलं बाळ, डेव्हलप झालेलं बाळ याचा जन्म होतो. या पद्धतीनं ह्युमन रिप्रोडक्शन मधल्या ह्या स्टेप्स. आता आणखीन आपल्याला थोडंसं पुढे जायचं. आपल्याला दोन्ही प्रकारच्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम शिकायच्या. पण दोन्ही प्रकारच्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम मध्ये जे ऑर्गन्स आहेत ना, त्या ऑर्गनचं क्लासिफिकेशन वेगवेगळ्या पद्धतीनं केलं जातं. लोकेशनवरून आणि व्हिजिबिलिटीवरून रिप्रोडक्टिव्ह ऑर्गनचं क्लासिफिकेशन केलं जातं. आणि ते क्लासिफिकेशन मी पहिल्यांदा या ठिकाणी लिहीन. त्यापैकी एक प्रकार आहे, त्यांना आपण म्हणतो एक्सटर्नल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स किंवा एक्सटर्नल जिनायटल ऑर्गन. हे पहा, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम इज ऑल्सो कॉल्ड द जिनायटल सिस्टीम. तिला जिनायटल सिस्टीम म्हटलं जातं. आणि म्हणून रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स आर ऑल्सो कॉल्ड एज जिनायटल ऑर्गन्स. म्हणजे लोकेशनवरून पहा, मी एक्सटर्नल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स हा एक प्रकार. म्हणजे आता कुणाला म्हणायचं तर मेल असो किंवा फिमेल असो, या दोन्हीमध्ये पण रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचे जे पार्ट एक्सटर्नली व्हिजिबल आहेत, दिसू शकतात, ते बाहेरून दिसू शकतात, अशा ऑर्गनला एक्सटर्नल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन असं म्हणायचं. इन केस ऑफ मेल, penis is the external reproductive organ and then scrotum is the external reproductive organ. तर बरोबर आहे. आणि मग टेस्टीज असेल किंवा इतर ट्यूब्स असतील किंवा स्त्रीच्या ओव्हरी असतील, गर्भाशय असेल, हे सर्व ऑर्गन पोटामध्ये आहेत, ते दिसत नाहीत. आणि मग रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचे जे ऑर्गन व्हिजिबल नाहीत, अशा ऑर्गन्सना आपण इंटरनल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स किंवा इंटरनल जेनायटल ऑर्गन्स असं आपण म्हणतो. म्हणजे ऑन द बेसिस ऑफ लोकेशन और व्हिजिबिलिटी देर आर टू टाइप्स ऑफ द रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स इन ह्युमन रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. आता आणखीन आपण थोडंसं पुढे जाऊ की हे जे रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स आहेत, दे कॅन बी क्लासिफाईड ऑन द बेसिस ऑफ देअर फंक्शन और देअर रोल इन रिप्रोडक्शन. रोलवरून या रिप्रोडक्टिव्ह ऑर्गनचं क्लासिफिकेशन केलं जातं. त्यातला पहिला प्रकार मी या ठिकाणी लिहितो. दीज आर प्रायमरी रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स और प्रायमरी सेक्स ऑर्गन्स असं आपण म्हणतो. प्रायमरी रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स कुणाला म्हणायचं? दीज प्रायमरी रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स हेल्प इन गॅमेट फॉर्मेशन. मीन्स द ऑर्गन्स विच हेल्प इन गॅमेट फॉर्मेशन आर प्रायमरी रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स और प्रायमरी सेक्स ऑर्गन. जे ऑर्गन्स गॅमेट तयार करतात ते प्रायमरी रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन. इन केस ऑफ मेल, टेस्टीज आर प्रायमरी रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स. अँड इन केस ऑफ फिमेल, ओव्हरीज, ओव्हरी हा रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन आहे. कारण टेस्टीज मध्ये मेल गॅमेट स्पर्म तयार होतात आणि ओव्हरी मध्ये फिमेल गॅमेट ओ हा एग्ज तयार होतात. मग प्रायमरी रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स. दुसरा प्रकार फंक्शन वरून केला जातो आणि तो म्हणजे सेकंडरी रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स. सेकंडरी रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स, सेकंडरी म्हणजे रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचे जे ऑर्गन्स गॅमेट तयार करत नाहीत, त्यांना आपण सेकंडरी रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स असं म्हणतो.
सेकंडरी सेक्स ऑर्गन्स असं म्हणतो. ह्याच्यामध्ये पुन्हा प्रकार आहेत पा. म्हणजे काय तर जे ट्रान्सफर गॅमेट ट्रान्सफर मध्ये मदत करतात दे इन्क्लूड सम ट्यूब्स, ट्युब्युलर सिस्टीम, प्लस ह्याच्यामध्ये अशा काही ग्रंथी असतात की ज्या ग्रंथी ग्लँडचं सिक्रिशन रिप्रोडक्शन प्रोसेससाठी इसेन्शियल आहे. त्यांना आपण ॲसेसरी रिप्रोडक्टिव्ह ग्लँड्स असं म्हणतो. आणि बाकीच्या ज्या ट्यूब्स असतील की ज्या ट्रान्सफर मध्ये मदत करणार आहेत त्या ॲसेसरी रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स मध्ये आपण त्यांचं क्लासिफिकेशन करतो. म्हणजे फंक्शन वरून दोन प्रकार, खरोखर गॅमेट तयार करणारे आणि रिप्रोडक्शन मध्ये पार्ट घेणारे प्रायमरी रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन, आणि जे गॅमेट ट्रान्सफर आणि रिप्रोडक्शनच्या इतर प्रोसेसेस म्हणजे फर्टिलायझेशन असेल किंवा काय ह्याच्यामध्ये मदत करत असतील, दीज आर द सेकंडरी रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स. मी आणखीन एका मुद्द्याकडे येतो का, म्हणजे काय देन डिफरंट एक्सटर्नल कॅरेक्टर्स, सेक्शुअली कॅरेक्टर्स आपल्याला काही किंवा ह्युमन बिंग मध्ये वेगवेगळे दिसतात. आणि मग मी मगात मुद्दा एक तुम्हाला सांगितला होता की फ्रॉम द सेक्शुअल मॅच्युरिटी human male and female show some secondary sexual characters. Secondary sexual characters are the characters which start to appear from the age of sexual maturity. आणखीन एक टर्म जाता जाता तुम्ही लक्षात ठेवा, and that is the puberty. लक्षात घ्या. See, what is the puberty? The puberty is age of sexual maturity. सेक्शुअल मॅच्युरिटीचं जे एज आहे, वय आहे, त्याला आपण प्युबर्टी म्हणतो. म्हणजे ज्या वेळेला ज्युव्हेनाइल फेज संपते आणि रिप्रोडक्टिव्ह फेजला सुरुवात होते, ती जी फेज आहे, तो जो टप्पा आहे, दॅट इज कॉल्ड द प्युबर्टी, मीन्स सेक्शुअल मॅच्युरिटी. अँड फ्रॉम द एज ऑफ प्युबर्टी ह्युमन मेल बॉय अँड ह्युमन फिमेल गर्ल स्टार्ट टू शो सम ऍडिशनल कॅरेक्टर्स विच आर related to the sex, and these are called as secondary sexual characters. आता या ठिकाणी आपण काय करूया, आपण एक लिस्ट बनवूया की असे सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर ह्युमन मेल मध्ये, बॉय मध्ये आपल्याला कुठले पाहायला मिळतात, अँड देन इन फिमेल म्हणजे मेलचे सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर्स कुठले पहा. मी या ठिकाणी येतो. पहिलं कॅरेक्टर, डेव्हलपमेंट ऑफ बियर्ड अँड मुस्टाच. बियर्ड अँड मुस्टाच, दाढी आणि मिशी डेव्हलप होणे, हे सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर स्टार्ट टू अपीअर फ्रॉम द एज ऑफ प्युबर्टी. बरोबर आहे. देन डेव्हलपमेंट ऑफ हेअर ऑन बॉडी, फॉर एक्झाम्पल ऑन चेस्ट. बरोबर आहे. त्याच्यानंतर प्युबिक हेअरची डेव्हलपमेंट, आर्म पिट्स यांच्यामध्ये हेअर डेव्हलपमेंट म्हणजे बॉडीवरती ऍडिशनल हेअर डेव्हलपमेंट सुरू होते. ह्याच्यानंतर आणखीन एक मुद्दा, फ्रॉम दिस एज मसल डेव्हलपमेंट स्टार्ट. मसल डेव्हलपमेंट म्हणजे ही सुरूच असते जन्मापासून, परंतु फ्रॉम द एज ऑफ प्युबर्टी देयर इज अ मसल स्ट्रेंथनिंग. मसल्स हे स्त्रीपेक्षा मुलीपेक्षा स्ट्रॉंग व्हायला लागतात. दिस इज द इफेक्ट ऑफ रिप्रोडक्टिव्ह सेक्स हार्मोन्स. हा सेक्स हार्मोनचा परिणाम असतो. मुलांमध्ये किंवा पुरुषांमध्ये जी काही सेक्स हार्मोन सिक्रिट होतात, अँड्रोजन्स आपण त्यांना म्हणणार आहोत, पुढे आपण शिकू, त्यांचा परिणाम होतो आणि मसल्स हे मुलांचे स्ट्रॉंग व्हायला लागतात. त्याच्यानंतर एनलार्जमेंट ऑफ द लॅरिंग्ज. लॅरिंग्ज म्हणजे स्वरयंत्र. स्वरयंत्र मोठं होतं आणि त्याला आपण ऍडम्स ऍपल असं म्हणतो. रेस्पिरेशन मध्ये आपण शिकतो हे ऍडम्स ऍपल. हे स्वरयंत्र एनलार्ज होतं अँड दॅट्स वाय देयर इज अ चेंज इन व्हॉइस. आवाज बदलतो आणि त्याला मी असं लिहिल, देयर इज अ हॉर्सनेस इन साऊंड और लो पिच साऊंड डेव्हलप होतो. सेक्शुअल मॅच्युरिटी पासून मुलांचा आवाज घोगरा होतो आणि तो ऍडम्स ऍपल म्हणजे लॅरिंग्ज स्वरयंत्र मोठं होतं आणि त्याला आपण ऍडम्स ऍपल म्हणतो. त्यामुळं आवाज हा मोठा होतो. तो परिणाम व्होकल कॉर्ड वरती झालेला असतो आणि त्यामुळे आवाजामध्ये बदल झालेला असतो. दीज आर द सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर्स इन ह्युमन मेल. आता अशाच काही सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर ह्युमन फिमेल मध्ये डेव्हलप होतात. त्यापैकी एक सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर मी आता इथं फिमेलच्या सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टरची एक लिस्ट बनवतो.
यामध्ये पहिलं कॅरेक्टर स्टार्टिंग ऑफ ब्रेस्ट डेव्हलपमेंट. ब्रेस्ट डेव्हलपमेंटला सुरुवात होते. स्टार्टिंग ऑफ द ग्रोथ ऑफ मॅमरी ग्लँड्स. मॅमरी ग्लँड्स विच आर प्रेझेंट सिन्स फ्रॉम द बर्थ, बट they start to develop from the age of puberty, and again it is the effect of female sex hormone. फिमेलच्या सेक्स हार्मोनचा परिणाम आणि त्यामुळे तिथं प्युबर्टीच्या एज पासून ब्रेस्ट डेव्हलपमेंटला सुरुवात होते. Then in female the pelvis region become broad, hip region become broad due to the deposition of fat, and that's why in case of female the pelvis region is broad as compared to the male due to the fat deposition. आणखीन एक मी या ठिकाणी कॅरेक्टर लिहिल and that is the high pitch sound. हाय पिच साऊंड म्हणजे मुलांमध्ये हा लो पिच साऊंड असतो, मुलींमध्ये हा हाय पिच साऊंड असतो. आपल्याला आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायला लागेल. From the age of puberty there is a beginning of female reproductive cycle, and that cycle is called as a menstrual cycle. अशा पद्धतीनं मेल आणि फिमेल या दोघांमध्ये पण डेव्हलप होणारे हे सेकंडरी सेक्सुअल कॅरेक्टर्स आहेत. म्हणजे इथपर्यंत आपण जनरल सेक्सुअली रिप्रोड्युसिंग होणाऱ्या सर्व अॅनिमलच्या बाबतीत काही मुद्दे शिकलो, आणि इन पर्टिक्युलर ह्युमन रिप्रोडक्शनला आपण जेव्हा सुरुवात केली त्याच्यामध्ये डायोसियस अॅनिमल, त्याच्यातल्या स्टेप्स, देन रिप्रोडक्टिव्ह ऑर्गनचं क्लासिफिकेशन आणि मेल आणि फिमेल मधल्या सेकंडरी सेक्सुअल कॅरेक्टरची लिस्ट बनवली. याच्या पुढे जाऊन या चॅप्टरमध्ये आपल्याला दोन्ही प्रकारच्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम शिकायच्या, मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आणि फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. थोडक्यात आपण 10th स्टँडर्ड मध्ये हे शिकलेलो आहोत, परंतु आता इन डिटेल आपल्याला ही प्रोसेस शिकायची आहे. दोन्ही रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम मध्ये गॅमेट कसे तयार होतात म्हणजे गॅमेटोजेनेसिस, प्लस आपल्याला या चॅप्टर मध्ये फिमेल रिप्रोडक्टिव्ह सायकल म्हणजे मेन्स्ट्रुअल सायकल पण शिकायचं आहे. देन आफ्टर दॅट द फर्टिलायझेशन प्रोसेस, देन एम्ब्रियोजेनेसिस, एम्ब्रियोची डेव्हलपमेंट शिकायची आहे. पुढे जाऊन आपल्याला प्रेग्नन्सी आणि पार्च्युरिशन असे अनेक मुद्दे शिकायचे आहेत. म्हणजे या चॅप्टर मध्ये पुढे आपल्याला ह्युमन रिप्रोडक्शन इन डिटेल शिकायचं आहे. आणि मग आपण नेक्स्ट लेक्चर पासून मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमला सुरुवात करूया.